मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती गणेशोत्सवाला काही तास राहिले असतानाच रविवारचा दिवस हा अपघातवार ठरला। रायगड गोरेगाव येथे झालेल्या भीषण अपघातानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रविवारी दुपारी 11:30 वाजण्याच्या सुमारास चिपळूण सावर्डे येथे दुचाकीचा मोठा अपघात झाला। मुंबई येथून आपल्या गावी संगमेश्वर साडवली येथे निघालेल्या दोन तरुणांच्या दुचाकीचा भीषण अपघात झाला। ओव्हरटेक करण्याच्या नादात भरधाव वेगामध्ये असलेल्या दुचाकीवरचं नियंत्रण सुटलं आणि महामार्गावरती असलेल्या दुभाजकावरती ही दुचाकी आदळून यामध्ये दुचाकी चालक सौरभ सुरेश शिगवण वय 23 हे युवकाचा डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं मृत्यू झालाय। या दुचाकीवरती मागे सौरभ याचा मित्र देवेंद्र सुरेश रावगण वय 21 वर्ष व्यवसाय नोकरी राहणार संगमेश्वर हाही मुंबई अंधेरी येथून गावी येत होता। यावेळी सौरभ हा गाडी चालवत होता। यावेळी त्याच्या मागे बसलेला मित्र देवेंद्र हा सुदैवानं सुखरूप बचावलाय। ऐन गणेशोत्सव साडवली संगमेश्वरीतील शिगवण कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे। 17 सप्टेंबर रोजी रविवारी सकाळी 5:30 वाजता देवेंद्र आणि त्याचा मित्र सौरभ हे दोघे दुचाकी घेऊन चाललेले होते। रविवारी सकाळी 11:45 मुंबई गोवा महामार्गावरती हा भीषण अपघात झाला। ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असताना महामार्गावर असलेल्या लोखंडी पत्र्याच्या डिवायडरला मोटारसायकलची जोरदार धडक बसली। या अपघातामध्ये हे दोघे तरुण मोटारसायकलवरून उडाले। यावेळी सौरभ लोखंडी डिवायडरच्या मध्यभागी पडलेला आणि त्या अपघातामध्ये सौरभ याच्यावर डोक्याला आणि अन्यत्र गंभीर दुखापत झाल्यानं मोठा रक्तस्राव झाला। यावेळी महामार्गावरती असलेल्या अँब्युलन्सनं सावर्डे प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सौरभला तात्काळ दाखल करण्यात आलं। मात्र तपासून डॉक्टरांनी सौरभ याला तपासून मयत घोषित केलं। या अपघाताचं वृत्त कळताच तात्काळ महामार्ग पोलीस आणि सावर्डे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। या सगळ्या अपघात प्रकरणाची नोंद चिपळूण तालुक्यातील सावर्डे पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे। या प्रकरणी अधिक तपास सावर्डे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत गायकवाड हे करत आहेत। दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव काळामध्ये वाहतूक सुरळीत राहावी, अवजड वाहने रस्त्यावरती येऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पोलिसांना सूचना देखील दिलेल्या आहेत। महामार्गावर बंदीचा नियम तोडणाऱ्या 10 ते 12 अवजड वाहनांवरती देखील कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे।